जय राम जय जय राम श्रीराम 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 जय
सीताया पतये नमः सीताया पतये नमः। राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा। राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा। नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा। नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा। श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः सीताया पतये नमः। राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा श्रीराम जय जय राम ओम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम ओम श्रीराम जय श्रीराम जय जय राम ओम श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय जय राम श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम ओम श्रीराम जय राम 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 श्रीराम जय राम
Ram
तत्व पाहण्या श्रीयाळाच्या धरा श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय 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 जय वधिले बाळक दिधले भोजना सत्वधीर तो खरा राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय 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 जय आणि एक मी तुम्हा सांगतो शिबी चक्रवर्ती आपुले मांस त्याने तुळिले कापुनी आपुल्या हाती श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
राम जय राम जय जय राम श्रीराम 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 जय जय राम राम श्रीराम जय राम जय जय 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 राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय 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 जय गोपीचंद राजाने हरीचा चरण लक्ष लाविला देव गेले सत्व पाहण्या श्रीयाळाच्या घरा श्री राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय राम जय जय
सांगतो शिबी चक्रवर्ती आपुले मांस त्याने तुळिले कापुनी आपुल्या हाती श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम श्रीराम जय राम राम जय जय राम श्रीराम जय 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 राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय राम श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम जय श्रीराम जय जय राम श्रीराम जय राम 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 जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम मुरलिया साडेतीनशे टोटल करतात रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः सीताया पतये नमः राम नाम उच्चरा जन्मा विष्णवे नमः श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय राम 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 जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय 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 जय राम आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् अनेन श्रीसंस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठस्य सार्ध पंचशतमान
उत्सव अंगत्वेन संकल्पित सार्ध पंचशतकोटी त्रयोदशाक्षर श्रीरामनाम तारक महामंत्रस्य जपसंख्या परिपूर्तये भारतीरमण मुख्य प्राणांतर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रेरणया भारतीरमण मुख्य प्राणांतर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रीत्यर्थम आबाल वृद्ध स्त्री पुरुषैः सह अंशतः कृत त्रयोदशाक्षर श्रीरामनाम तारक महामंत्र जपाराधनेन भगवान भारतीरमण मुख्य प्राणांतर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रीयतां प्रीतो वरदो भवतु तत्सश्री कृष्णार्पणमस्तु। विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः। श्री सीतापति रामचंद्र प्रीत्यर्थे ध्यानावनादि षोडशोपचार प्रसन्न पूजां च करिष्ये। अथ ध्यानं माम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्राज्य सहस्रपाद सभोमिन् विश्वतो वृत्वात्य तिष्ठद्दशाङ्गुलं माम् आवाहनं समर्पयामि। पुरुषये वेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं माम् उताम्रतत्त्वशेषानो यदन्नेनातिरोधः आसनं समर्पयामि। एतावानस्य महिमातो जायांश पुरुषः पादोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवे अर्घ्यं समर्पयामि। त्रिपादूर्ध्व उदयत् पुरुषः पादोस्येया भवत् पुनः ततो विश्वव्यक्रामत् शासनान् शनेऽभि पाद्यं समर्पयामि। तस्माद् विराळ जायते विराजो अधिपुरुषः स जातो अत्यारिच तपश्चात् भूमिमदो पुरः आचमनीयं समर्पयामि। यत्पुरुषेण हविषा देवायज्ञमतन्वता वसन्तो स्यासीदाज्यं ग्रीष्मयद्मशरद्दिवि स्नानं समर्पयामि। तयज्ञं बरीषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रता तेन देवायजन्त साध्यारुषयचये वस्त्रं समर्पयामि। तस्माद् यज्ञात् सर्वतो सम्प्रदं प्रजदाज्यं पशुं दांशक्रे वायुव्यानारण्यां उपवीतं समर्पयामि। तस्माद् यज्ञात् सर्व उतरुचः सामानि जज्ञिरे छन्दांसि जज्ञिरे तस्माद् विदुस्सस्मादजायतां गन्धं समर्पयामि। तस्मादश्वा अजायन्त एकेचो भयादता गावो जज्ञिरे तस्मात् जाता अजावया पुष्पं समर्पयामि। यत्पुरुषं यदधो गदिदाव्य कल्पयन् मुखं किमत्सको बाहुकावुर्पादा उच्येते धूपं समर्पयामि। ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरु तदस्य यद्वैज पद्भ्यां शूद्रो जायता दीपं समर्पयामि। चन्द्रमा मनसो जाचक्षुषो सूर्यो जायता मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुर्जायता सत्यन्तवर्धेन परिषिञ्चयामि। अमृतोपस्तरणमसि पंचमुद्रा प्रदर्श। ओम प्राणात्मने श्री नारायणाय स्वा नारायणाय नमः। अपानात्मने श्री वासुदेवाय स्वा वासुदेवाय नमः। व्यानात्मने संगाय संकर्णाय नमः। उदानात्मने प्रद्युम्नाय स्वा प्रद्युम्नाय नमः। समानात्मने श्री अनिरुद्धाय स्वाहा अनिरुद्धाय नमः। प्राणापान व्यानोदान स्मानः नैवेद्यं समर्पयामि। स्वस्य देवस्य च वस्त्रं धृत्वा यथाशक्ति मूलमन्त्रं जपेत। ओम चंद्रमा मनसो जाचक्षुषो सूर्यो जायता मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुर्जायता नैवेद्यं समर्पयामि। नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि। उत्तरापोषणं समर्पयामि। हस्तप्रज्वालनं समर्पयामि। मुखप्रज्वालनं समर्पयामि। करोद्वर्धनार्थे चन्दनं समर्पयामि। मुखवासार्थे पूगीफलताम्बूलं नाभ्याः आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यो समवर्तता पद्भ्यां भूमिर्दिश श्रोत्रा तथा लोकामकल्पयन् हिरण्यपुष्पदक्षिणां समर्पयामि। ओम सप्तास्यासन परिदे स्त्री सप्त समित कृता देजन धन्वाना बध्नन पुरुषं पशुं
जय जयारत राम तुम्हारे प्राणनाथ रघुनाथ मुरारे जय जय आरत राम तुम्हारे प्राणनाथ रघुनाथ मुरारे जय जय आरत राम तुम्हारे शुक नारद मुनि मंगल गावे शुक नारद मुनि मंगल गावे भरत शत्रुघ्न चमर ढलावे भरत शत्रुघ्न चमर ढलावे जय जय आरत राम तुम्हारे प्राणनाथ रघुनाथ मुरारे जय जय आरत राम तुम्हारे सन्मुख बैठा हनुमा वीरा सन्मुख बैठा हनुमा वीरा केवल हरि गुण गावे कबीरा केवल हरि गुण गावे कबीरा जय जय आरत राम तुम्हारे प्राणनाथ रघुनाथ मुरारे जय जय आरत राम तुम्हारे रामचंद्र भगवान की ओम यज्ञेन यज्ञमहिंद देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नां ते अनागम महिमानस्य जन्त यत्र पूर्वे मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ते प्रदक्षिणं पदे पदे प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि मङ्गलं कौसलेन्द्राय महनीय गुणात्मने चक्रवर्ती तनूजाय सार्वभौमाय मङ्गलं प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयेताम् अनेन भारतीरमणमुख्यप्राणान्तर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रीत्यर्थे प्रसन्न पूजाराधनेन भगवान् श्री भारतीरमण मुख्य प्राणांतर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रियतां प्रीतो भवतो तत्स श्री कृष्णार्पणमस्तु विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः हॅलो रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः आराध्यदेव रामचंद्र ವೆಂಕಟರಮಣಾಕ वीर विठ्ठलाक नमस्कार कोरनु परमपूज्य स्वामी चरणाक नमस्कार कोरनु आईल वैदिकाक नमस्कार करता तशी मालगड्यांक बंधू बांधवांक नमस्कार करता आजी हो अखंड 12 तासाचो एक रामनाम जप आमी घालून घेतिलो हो आतां संपन्न जायत आसा त्या वेळार परमपूज्य स्वाम्याले दिव्य उपस्थित आसा त्याच्यान स्वाम्याक हांव आमगेले सर्व समाजा बांधव वतीन अत्यंत भक्तिपूर्वक स्वागत करत आसा हो आमी घालून घेतलो कार्यक्रम जाल्यार तुमगेले एक सहकारान इतलो यशस्वी जालें की म्हळ्यार स्वाम्यान सकाळी हो 13 लाख जावका म्हूण सांगून स्वामीक हांगा उद्घार करून गेल्ले तांगेले ते बरी मिरवणुके न्हू 14 लाख चिल्लर 14,22,000 चिल्लर जाता आसा हें अशी संकल्प पूर्ण करचें म्हळ्यार अशी स्वाम्याला आमी पूर्ण करता म्हणटा न्ही संकल्प अशी पळोवका आनी स्वाम्याला तोंडार तो हांस पळोवका ती खूश पळय तुमकां कितले वेळ कसले स्वामी देवकाला कुशाल केली स्वामी केन्ना म्हूण राखत आसाचे म्हूण राखत आशिल्लो वय जेव बंद करचें न्ही स्वामी पळोवका स्वामी प्रवचन आयकुका म्हूण सांगून ना जाल्यार इतले संख्येन प्रथम दीस वेळ जालो म्हळ्यार संतोश येवन सांगता बरोणा जप इतलें कर म्हळें म्हणटा आमकां हांगा तो अभ्यास ना वचून 1.5 घंटे शिवाय जेवण अभ्यास ना लोकांक कशें तोंड दाखोवचें म्हूण सांगून म्हाका एक भंयशें
कांय बी नाका तूं स्वामी आसाची म्हणतो स्वामी आदली म्हूण सांग तूं कांय जाणा हांगा होन्नावरान तूं स्वामी आदली बिरोतल कोण ना हे खंडीत आमकां गोत आसा जाल्यार बी आमगे भंय शेफाल येना जाल्यार लोकांना स्वाम्या केन्ना खूश खंयची लोकांना आयल्यार व्हड स्वाम्या जेवो खंयचे स्वाम्या खूश म्हळ्यार रे व्हड स्वाम्या तशें कशी लोक लावाक जाता तशें स्वाम्या खुशी ती जायना जाल्यार रे म्हूण सांगून पयलीं भंय दिसलें जाल्यार न्हय काल पळयलें रे काल फर्स्ट टायम आमगेले दिवसाकिंता चड लोक सकाळीं आयले फर्स्ट टायम आनी आज बी आमी काल रामनाम जप समिती बशिल्ले तेन्ना हांव एक 15 लाख जावं का म्हळें तेन्ना बाग लोकांना बोरले कसं म्हणटा एकदम तितलें करनाका म्हळें हांव म्हळें व्हड आश दवरची गो कडे 1 लाख पूण जातलें म्हळें जाल्यार रे स्वाम्यान सांगलें 13 लाख पर मिरून जालें म्हळ्यार आमकां बी आश्चर्य जाता आनी अत्यंत खुशी जायत आसा आनी स्वाम्यान 1 आवर आयले तेन्ना प्रतिपंता प्रथम आतां एक कसं म्हणटा ताका रेकॉर्ड निर्माण जायत आसा तशीच हे रामनाम जप तारक मंत्र 4 जय 2 हे 12 तास केल्ले 1 आवरान फर्स्ट टायम आनी इतले संख्येन जाल्ले आमकां बी तितलें हें नाशिल्लें मनान तोंडां म्हणत आशिल्ले शिवाय रे तितलें धैर्य नाशिल्लें जाल्यार तुमी मोठो तें धैर्य कोन्न दिलो तुमकां अत्यंत हांव आभारी आसा आनी स्वाम्यान एक आमकां पाठ शिकयलो पयले स्वाम्यान करता म्हाका याद आयलो पयलीं आमी सान आसतना ते भजनाक देवा दिवले भजना वचचे आशिल्ले भजना वचले आमी समज वच नाशिल्ले जाल्यार आई बापान जोर कर न्हू ना रात्री बापा येयले तेन्ना सांगता म्हणून नाल्यार आमगेले नाड मामा आशिल्लो ताका सांगता म्हणून सांगून वचून बसोवचें आशिल्लें तशीच स्वाम्यान एक आमगेले गुरुस्थाना उरगे न्हू तो जप कशें करता म्हणून आमकां शिकयल्लो आसा कितले तुमी 1 मिनट तूं वेळ जालो बेजारचें पुरो जाल्यार रे तुमी कडेर ती खूश पावले मन आनंद मेळ्ळा देखून तुमी हें म्हणून लोक आयले नाजाल्यार इतलें हांगा 1 आवर हें नाशिल्लें ताजे बद्दल गुरुस्थानांत बसूंक येवन आमकां एक मार्ग दाखयले बद्दल स्वाम्याक अत्यंत हांव भक्तीपूर्वक नमस्कार अर्पण करता आनी हे अभियान मुखाल दिसां बी चलत आसा मुखाल चलत आसा संतून एक आमकां मागणी दवर म्हळें मुखाल दिवसान तो चातुर्मासांत पर्यंत पूण स्वामी अगदी बिजी आसाची तदनंतर हो अभियाना वेळारीची स्वाम्यान अनेक वास्तव आमकां 1 आवर दिवका आनी ते आमी साफल करून दाखयता म्हूण सांगून हांव तुमकां सर्व लोकांना वतीन स्वाम्याले मागणी दवरता जाल्यार रे ते जावकाले रे उरील दिवसान तूं आमी तेन्ना म्हूण कोण दाखोवका पण आजी सांगता हांव तुमकां आजी सकाळीं तुमगेली संख्या पळोवन न्हू आमकां एक धैर्य आयलें धैर्यान आमी सांगलें मागणी दवरली स्वाम्यान येवका स्वाम्यान एक दर्शन दिवका स्वाम्यान एक 2 आशिर्वाद करका म्हूण सांगून जाल्यार केन्ना स्वाम्याक अशें जालें तेन्ना मात्र तुमकां हो योग मेळ्ळो ना सकाळीं 50 लोक आशिल्ले आमी विचारनाशिल्ले तुमकां योग मेळनाशिल्ले देवालय अनुग्रह जेवो स्वाम्याल आशिर्वाद जेवो अशी मेळना ताका थोडो आमी श्रम करचा पडटा वेळ काडचा पडटा त्याग करचा पडटा म्हळ्यार मात अशें मेळटा पण आतां तुमी एक इतले 3-4 दिसां ते त्याग केल्ले स्वामी खूश जावन न्हू स्वामी हांगा आयिल्ले आसाची आमकां आशिर्वाद करचे आयले आसाची आनी मस्त वेळ उरलें ना हांव तुमगेले आशिर्वादाक तुमी राखत आसाची जाल्यार आशिर्वाद जायना फुडें तुमकां ते घरची बी टेन्शन नाशा जेवणा वेवस्था बी केल्लो आसा सर्व लोकांक जेवणा वचून फाल्यांच्यान हाजे किंता चड प्रमाणार येवंक येवन हो आमगेलो स्वाम्याल आमी जो संकल्प 5-8 दिसांत एक संकल्प केल्लो आसा तो मिरूंक न्हू कोण दिवका म्हणून सांगून आमी तुमगेले कळकळीन विनंती करत आसा नमस्कार स्वाम्याल अनुमती घेवन एक उलयता आज हे आमी इतलें विजृंभण जालें पळोवन न्हू हे स्टेजाचे 25,000 रुपया खर्च येता तो मारुती मंदिरान दिल्लो आसा तांकां बी हांव 10 जाणां वतीन अत्यंत हृदयपूर्वक धन्यवाद अर्पण करता मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदन मंगलम देवकी पुत्र मंगलम गरुड़ध्वज श्रीरामं हनुमत सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थसंसेवितं भजे ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् आज 1 राम मंदिरांतू
तशी जी स्वाम्यानं नामकरण केलं तसं रघुचंद्र म्हणले जप केंद्रांतू एक अत्यंत महत्वाचे कार्य स्वर्णपुरस्थ लोकांनी स्वाम्याक समर्पण केले. विशेष जाऊन एक संतोष कसन की मिळाली गुरुल आज्ञा स्वामीने एक अभियान आरंभ केलंय. स्वामीने एक संकल्प हातात घेतलाय. त्या संकल्पाक होन्नावरची गावचे लोकांना स्वाम्याक साथ देऊ का म्हणून गेलो तुम्ही हे 12 तासाचे कसन एक रामतारक मंत्र अभियानात इतले उत्साहपूर्वक जाऊन तुम्ही सहकार्य केल्याबद्दल आम्ही प्रथम जाऊन संतोष व्यक्त करताची. 12 तास क्रिकेट खेळचे यामुळे कोणी येतच ना ग्राउंडांतू एक क्रिकेट मॅच असा ना जाल्यार गेट टुगेदर असा उठू लोक येतच किंतु 12 तास जप कर म्हळ्यार बेकेच होन्नावरकार येताची म्हणून गेलो आणि तुम्ही एक दाखवून दिले असा आम्ही गेट टुगेदर असल्यावर बेके येताची क्रिकेट मॅच केली कसं तरी असेल एक धार्मिक की ना सांस्कृतिक कार्यक्रम असल्यावर बेका येताची असल अभियान असल्यावर बेकेची होन्नावरकार मागची उरणाची म्हणून गेलो तुम्ही दाखवून दिले. आईची तुला ना तुमको पडून दुसरं गावचे लोक प्रेरण घेताचे आम्ही वेगळेच अशी कर का एक होन्नावर तुलेनाची हे एक संकेत होन्नावर गाव तुलेनाची आरंभ तसा बहुशः होन्नावर गावांक आणि आमका विशेष एक प्रीती त्यामुळे आम्ही शिष्य स्वीकार केल्यानंतर प्रथम पंथा आपले रामनवमी उत्सव होन्नावरांतून घडिले आणि हे अभियानाचे 12 तासाचे कसं नसा त्या आरंभ त्याला वेगळी होन्नावरांची बहुशः थोडे चेंज करका पडताले लोक 12 तास ऍक्च्युअली 1 तास एक्स्ट्रा केले 8:30 आरंभ केले आता 9:30 जाता असा 12 13 तास जाता असा आणि 13 अक्षर हे राम नाम मंत्राक समजावून असा 13 तास म्हणजे 13 घंटे तुम्ही 13 लक्ष केली तसले त्याला 13 लाखाचे काम मी सकाळी हे केले की 13 लाखाचे कसं टार्गेट असते म्हणून स्वाम्यान सांगून म्हणून पुढे होन्नावरकार बोर्ड केले त्याचे किंता चढ झाले किंतु तुमके एक सांगता म्हणे आता सांगले की 14 ಲಕ್ಷದ 22,572 14,22,572 जन जर तुम्ही उलटो काउंट केले आता थोडे नंबर घेऊन खेळे जर तुम्ही उलटो काउंट केले ते आमका संबंध पाविले येता फर्स्ट 14 1 + 4 5 झाले कडे 22 4 झाले ऍड केले 9 झाले कडे 9 + 5 14 झाले 14 + 7 21 झाले 21 + 2 झाले किती झाले 23 झाले. परंपरेत आम्ही त्यांना सांगले की आम्ही कसन अभियान असा परंपरेत उठू स्वाम्याले उडका शिवकामळ किती 550 कोटी घेतले 550 वर्ष असा 550 वर्ष 23 स्वाम्यानं आडवी केल्या मठाधिपती झाले तांगेल उडकासा किती करता साची आणि आईची दिवसाक 13 तासांतू कसन जपसंख्या केले लास्ट ऍड केलेली 23 ची आईची दिवसाक आम्ही काय सांगितलं आता स्टॉप करा कडे स्टॉप करा एक लास्ट एक 100 केले राबेला जर आता काउंट केलं ना लास्ट 23 म्हणजे संख्या 23 मिळाली परंपरेचे प्रथम स्वाम्या तुलेनं 23 स्वाम्यापर्यंत केलेले तसले पुण्य तुमका मिळता म्हणून गेलो देव आशीर्वाद करता गुरुवार दिवसाक बरे गुरु दक्षिणा आमका होन्नावर दिल्यामुळे आम्ही समजून घेताची एक भजन असा भूषण के इदु भूषणा म्हणून तदनंतर येता नालिके के भूषण नारायण नाम म्हणून तर आम्ही ताके एक ऍड कसन करायची कसन की मिळाली स्वर्णपुर के भूषण
श्री राम नाम म्हणजे आज एक अवकाश कोणेन दिला असा राम नामाचे महिमा कोणेही सांगचे जाय आम्ही वेगळे सांगचे जाय आम्ही गुरु उठताले आज आम्ही संन्यासी आम्ही वेगळे जप तप इत्यादी करत उरताले किंतु आमची वेगळे सांगचे जाय तिथे म्हळे तिथले रामाले महत्व असा एक शिष्य एक पत्ता गुरुले एक पत्ता आणि तो कसं म्हणते म्हणाले खंचेही त्या मंत्राक मोल बांचे जायना तसल मंत्र गुरुन म्हाका उपदेश कर का म्हणून त्या शिष्यानं गुरुले प्रार्थना केली कडेरी गुरुन ताका उजुकान दी उपदेश करता म्हणून पुढे ना त्या गुरुन कसं सांगले म्हणे श्री राम जय राम म्हणून सांगले त्या शिष्यान सांगले हे उट्टू लोक म्हणताची हे कसं ने उट्टू लोक म्हणचे म्हाका कितें सांगका हांव सांगितलं कसं ने कोणेही मोल बांचे जायना आशिल्ले तसले एक मंत्र उपदेश कर का म्हणून हांव सांगितले कंचकी उट्टू लोकांक म्हणचे सुलभ अशे मंत्र म्हाका दिले म्हणून त्या शिष्यान कसं केलें गुरुचेर आरोप केले म्हळ्यार गुरुन बरेच मंत्र म्हाका उपदेश केलना ताणे नित्य म्हणचे तसले श्रीराम जय राम मंत्र दिले म्हणून त्या शिष्यान आरोप केले तेन्ना गुरु सांगता जायत तुका तशी दिसत न्ही ताणे आपल्याला जोडी घे म्हणून म्हणतात ते खांद्यार घालचे उरता तंतुलेन एक फातोर काण घेतले फातोर काण घेवन त्या शिष्या सांगले हे वचून घेवन एक 3-4 कडे विचार घेवन यो म्हणून सांगता पहिले तो तरकारी व्यापारी आशिल्लो पळय तांगेले वता आनी तांकां हे फातोर दाखयता तेन्ना ती तरकारी व्यापार करता आशिल्ली बायल मनशी सांगता ह्या फातराक समजावन हांव एक 2-4 तरकारी तुका दिवचे जाता म्हणून सांगता कोण तरकारी व्यापार करता आशिल्ली बायल मनशी तुगेल्या ह्या फातराक ताका समजावन घेवन हांव एक 2-4 तरकारी तुका दिवचे जाता म्हणून सांगता जायत चौकशी कर म्हणून मात्र सांगितले कडेन त्या फातोर घेवन गेलो तो एक ग्रोसरी शॉप म्हणटात किराणी दुकाना वताची किराणी दुकाना गेलतना ते किराणी दुकाना व्यक्तीक हे फातोर दाखोवन हाका समजावंक आशिल्लें म्हाका कसन मेळत म्हणटना हे फातराक समजावन हांव एक 10 रुपया दिबेत म्हणून तो किराणी दुकानाचो व्यक्ती सांगता कडेन तरकारी व्यापारी जाले किराणी दुकानात जाले तदनंतर तो भांगरा अंगडीक वता भांगरा अंगडीक गेलतना तो ते फातोर ताका दिता ते दिले नंतर एक बरेच हे आसा म्हणून फुडें ना हाका एक हांव तुका इतले हे दिवचे जाता म्हणून सांगता आनी पटय कडेन परतून तो भांगरा अंगडीचो ताका आपयता परतून हांगा त्या फातोर म्हणकडे हाण गेलो तर संपूर्ण तो हे करतना तो सांगता हे फातराक हांव मोल बांदचे जायना हे फातरा मोल कितलीकी विंगड आसा हे वज्रा किंताची आनीक श्रेष्ठ आशिल्लो तसा फातोर हाजी मोल कोणाक बांदचे जायना म्हणून तो व्यक्ती सांगता आनी त्या शिश्या पेटोवन दिता कडेरी गुरू विचारता वचून आयलो रे म्हणून कसं जालें तरकारी व्यापारी गेलतना तिने ह्या फातराक समजावून घेवन 2 तरकारी दिता म्हळ्यार किराणी दुकानाक गेल्यार 10 रुपया दिता म्हळ्यार भांगरा अंगडी गेलतना ताणें सांगलें हाका मोल बांदचें जायना म्हणून मागीर राम नाम मंत्राक वयत तशी ताका मोल बांदचें जायना म्हणून तो गुरू सांगता हे राम नाम मंत्राक तेची सांगलें आमी वयके मोल बांदचें जायना आमी हाजी महत्व सांगयता किंतु मोल बांद म्हळ्यार आमगेलें बांदचें जायना तसले एक राम नाम तारक मंत्राचे अभियान आरंभ जावन आता लागी एक 23 दिवस लागी जाता आसा आनी हे 23 दिवसांतू प्रथम पंथा त्या तासाचे हे अखंड राम तारक मंत्र आयच्या दिवसाक हांगा घडीत बद्दल आमी पुनः संतोष व्यक्त करताची विशेष जावन गेलो रामाले अनुग्रह आजी स्वामी आसाची नाज्या मठाचे एक संकल्प स्वामी उपस्थिती बहुसंख्येन जप जावपा इत्यादी म्हणून तुम्ही हे केले
एक लक्षात सांगचे गेले म्हळ्यारी आता आईले इतर दिवसांत लागी लागी 24 लाख की 25 लाख जप हांगा होन्नावर हे जप केंद्रांत घडील आसा. रघुचंद्र मळ केंद्रांत लागी लागी 24 ते 25 लाख हे पंता घडील आसा. ह्या वारांत हायेस्ट होन्नावरकाराची जी मूलभूत संख्या जाल्ली आसा. आता एक आमगेले हे राम सेतू हे करत असताना कोणीही आक्षेप काढला. खूप लोकांना प्रति एक वानर लोकांना रामाला साथ दिली. ते हे करचे गेला तुवें कर तू करचे ते हांव करचे न्ही. अपहरण जाल्यार तुगेले बायल सीता देवी आमी कितें तातूंत पडका अशें कोणेही सांगितलं. पूण तू लोकांक साथ दिले तो वानर करना. रामाल काम म्हण फुडें नसो पळय तंतू तू म्हणून काही ना. तू लोकांना तंतू साथ दिवन हें केलें. तुगेलें काम तें अपहरण जालें सीता तुगेली तू वचून घेवन पळोवचें हांव आनी तंतू हें ना. प्रति एक लोकांना वानर सेनानं हांचो सहभाग घेतला. आज ही आमगेले हे अभियानाक प्रति एक होन्नावरची प्रति एक क्षेत्रांतल्यान दुर्गागिरी के लक्ष्मी नारायण नगर के बाजार रोड के कुटू लिस्ट कोरकेन बसलेची मग कुटूक हंतुलेन हे अभियानात येवका सहभाग घेवका लोकांक सहभाग केलेली आमगेले कार्य जाता. आमगेन कशी राम सेतुवे करचे वानर लोक कुटू लोकांना निमित्तान सेतुवे जाले तशीच आमगेले रामतारक मंत्राचे अभियान वैकेची यशस्वी जाता म्हणले एक धैर्य होन्नावरकारान तांकून दिल्लें आसा. आता सांगलें की चातुर्मास जाले नंतर परतून स्वामीन जर आमगेले तुमी अशी उत्साह केल्यार आमी हांगा उरया सारकी आमकां दिसता. जर आमगे किंतु कसं आसा संन्यासी जीवन म्हळ्यार केलो कडेन आमी शब्द दिवन जाले मुखाविले पाठ आनी करचे आसा. मस्तितले मठाचे मस्त जबाबदारी आसा. मठाचे नवीकरण काम जाता आसा. एक ठिकाणी चातुर्मासाचे विशय आसा. एक ठिकाणी स्वामी पाठ एक ठिकाणी संचार एक ठिकाणी अभियान मस्तितले विषय एकपंत आमी गांथून घेतिल्ले आसा. त्या निमित्तान आमकां समय ते कार्याक आमी दिवका पडले. नाजाल्यार अशी जर उत्साह आशिल्लो आसल्यार तुमगेलो उत्साह आमी हें करनाशिल्ली. कसलेंय जाल्यार वैकेचे आमी हांगा रावचे तशी आमी वेवस्था करता आशिल्ले. किंतु मुखावेल दिवसांत परतून चातुर्मासा नंतर कशी अवकाश मेळटा आमी खंडीत पळयताची आनी अवकाश मेळ्ळ्यार भांगरा गांवाक येवच्याक आमी आमी खंडीतय येताची. आतां एक आमकां सर्व लोकां कडच्यान एक प्रतिज्ञा तुमी तुमगे कुटुंबान घेया. आयच्या दिवसाक एक व्यक्ती आयिल्लो आसा. असेल एक अभियान केलो पंत कसं बार तास लोकांनी येवका व्यापार आसा मस्तितले घरचे विशय आसा आमी ना म्हणनाचे आनी आमी तातूंत तुमकां लोकांक वत्तड वेगळे घालनाचे. लोकांनी येवका ते आमकां नाका. हे रामतारक मंत्र प्रितीपूर्वक जावका स्वमनान करका आनी तान भक्तीन करका म्हण कोणकीय सांगले ना कोणाकीय दाखोवच कितें कोर गेलो अर्थ ना. स्वामी दाखोवका म्हणून की ना जाल्यार हांगा लोक आसा तांकां दाखोवका हांतूं कसलें अर्थ ना. कित्याक म्हळ्यार हाजें फल तुमकां मेळका बिना आमकां मेळका म्हणून कसलें आमकां ना. तातूंत तुमगेले श्रेयोभिवृद्धी जावका जाल्यार तुमी स्वप्रेरणेन तुमी स्वमनान तुमी भक्तीपूर्वक जावन ते रामतारक मंत्र म्हणका. आमी कितलेही की वत्तड घालून तुमकां बसकासून म्हणच्याक ते जावचें न्ही. सो आयच्या दिवसाक तुमी स्वप्रेरणेन ते समयाक तुमी क्लप्त जावन येवन गेलो आयचे कार्यक्रम करून दिल्लो आसा. मुखावेल दिवसांत आज स्वामी आसाचे आनी 3-4 दीस स्वाम्यांक उरताले. मुखारी आनी परतून 12 तासाचें अभियान केलें म्हळ्यार तेन्ना वैकेच होन्नावरकारान वैकेची साथ दिवका म्हळ्यार मात्र आमगेले अभिप्राय. कित्याक म्हळ्यार मुखार वैकेची संख्या आनी कशी होन्नावरची वाडची आसतना तेन्ना असेल एक उपक्रम घेवच पडटा. तेन्ना तुमी अशी साथ दिवका. आमगेले एक विचार आशिल्ले की आमगे लोकांक होन्नावरांत लागीं एक 350 की 400 घर
लागी लागी म्हळ्यार एक 3-4 किलोमीटर की ना 5 किलोमीटर भितरी एक 400 घर लागी आसा म्हणून आमगेले एक विचार घरान तू मस्तीतले घरचे लोक आसाची बामून बायल चोडू अशी आजो आजी आम्ही सांगचे कशें की म्हळ्यार दिवसा एक व्यक्ती एक कुटुंबान एक प्रतिज्ञा घ्या की आमगेल कुटुंबातल्या ना प्रति दिवसाक एक व्यक्ती तरी आम्ही जपा कितीर आम्ही हे करचे म्हणून गेलो एकल्यान एकल्या आयच्या दिवसाक बापूसू हांग येता जाल्यार जर फायच्या दिवसाक बायलीन येवचे तिसऱ्या दिवसाक चेल्ल्यान येवचे चौथ्या दिवसाक चेल्लीन येवचे म्हळ्यार अशी ना 5व्या दिवसाक आजो 6व्या दिवसाक आजी अशी तुम्ही एक प्लॅन केलं म्हळ्यार आमगेल कुटुंबातून एक व्यक्ती दिवसा हांगा जप केंद्रात उरता म्हळ्यार एक प्रतिज्ञा घेतली म्हळ्यार 400 घरांतल्यान दिवसा एक व्यक्ती येता म्हळ्यार 400 लोक तरी खंडित जाले पुरो 400 जायना 300 तरी जाताले ना 88 तरी लॅक जाता म्हणजे 88 लोक जर आयले आणि 1 तास जप केले लागी लागी 2.5 लाख ते 3 लाख जप ऑटोमॅटिकली जाऊन वता तुम्ही 4 सेशन 5 सेशन कर काम वयके ना खाली एकच सेशन तू तुमगेले ना सेशन करे करा तिथे म्हळ्यार केलो लोकांक सकाळी वचका केलो लोकांक सांजे फ्री आसा सो संदर्भ उरता सकाळी 100 लोक सांजे 100 लोक रात्री 100 लोक 300 लोक 3 सेशनचे म्हळ्यार 3 लाख आराम जाता जर तुम्ही कुटुंबाच्या लोकांनी आयच्या दिवसाक सोमार हांव वता मंगळार बायल येता ना बुधवार आनीक येता सांजची तात्पर्य कशें की म्हळ्यार तांकां 4 दिवस गॅप मेळटा एक दिवस घरचे एकलो व्यक्ती गेलो म्हळ्यार ताका परतून तागेर सायकल येता ना ताका एक 4 दिवस ताका अवकाश मेळटा तेन्ना ताकाही बत्तड उरना आनी तो खुशीन येता आनी भक्तीन येता कित्याक म्हळ्यार दिवसाची तागेल्या आंगार प्रेशर पडना जर दिवसा यो म्हणटले तेन्ना मस्तीतले हे जाता म्हळ्यार ताका घरचे पळोवन घेवका चोडूवाल पळोवन घेवका घर पळोवन घेवका ताणें तागेले व्यापार पळोवन घेवका ह्या उठूची कसने नुकसान जायनाशीची आमगे राम अभियानात पैकी सहभाग घेवका तागेर कामांत पैकी खंयचे रिती अडचण येनाशी उरता जाल्यार प्रति एक कुटुंबाचे एक घरांत 2 लोक आसात एक घरांत 3 लोक आसात एक घरांत 4 लोक आसात एक घरांत 5 आसात एक घरांत ताजे कितें चड आसात सो एक कुटुंबाच्या लोकांन प्रतिज्ञा केल्या की आयच्या दिवसाक तूं वच फायच्या दिवसा हांव वता परांच्या दिवसा हांव वता आनी तूं एक जप केंद्रांत तूं 250-300 लोक दिवसा हांगा जाता जाल्यार तेन्ना तुमगेले संख्या ऑटोमॅटिकली अभिवृद्धी जाता आनी तुमी कसं एक संकल्प केले ताका खंयचे रितीन त्रास येना म्हळ्यार हे आमगेले अभिप्राय हे गांवच्या लोकांना समजून घेवन गांवच्या उट्ट लोकांक मेळून घेवन तुम्ही घेवचे तसं प्रतिज्ञा आम्ही सांगचे मात्र देता किंतु प्रतिज्ञा तुम्ही कोण घ्या हां फाल्यां दिसता आम्ही आज फ्री आसात कुटुंबाचे उट्ट लोक येवचे आसा येता आज शनिवार आज तूं वचे आमी येवची न्ही अशी न्ही फाल्यां तुमकां दिसता शेनवार आयतार आमी फ्री आसाची आमी उट्ट लोक जप केंद्रा वचे अडना जाता आज शनिवार आज जान वचे आज आमी उट्ट लोकांना ना जर तशें अवकाश म्हळ्यार उट्ट लोकांक घेवन वयके करत स्वाम्यान तशी सांगिल्ली म्हणून त्याचीय घेवन बसल्यार वयके जायना फाल्यां तुमी उठून आमचेर घालताले तर तुम्ही शनिवार आयतार दिवस उट्ट लोकांक अवकाश आसलेली उट्ट लोकांक घेवन वयकेची हे जप केंद्रांत बहुसंख्येन जावची तशी तुमी पळोवन घेवचें जाता आनी तो आयच्या दिवसाक तुमी इतले एक 12-13 तास रामतारक मंत्र अभियान केले बद्दल आमी पुनः संतोष व्यक्त करताची आयच्या दिवसाक हांगा संराधनाचे व्यवस्था दवरिल्लो आसा सर्व लोकांना ते स्वीकारूची तांणी आपल्या घरा वचका म्हणून एक संदेश तुमगेल्या त्रास सांगतात आनी फायच्या दिवसाक हांगा अक्षय तृतीया हांगाही स्वामीला हस्तेना शतकुंभाभिषेक इत्यादी कार्यक्रम घडत आसा फायच्या दिवसाक वयकेची तुमी अशीची उत्साहपूर्वक जावन प्रभू रामचंद्र देवालय ते श्रीराम तारक मंत्र अभियानात तुम्ही सहभाग घेवचे किंतु आयच्या दिवसाक तुम्ही केले तसले राम तारक मंत्राचे संपूर्ण श्रेयोभिफल तुमकां प्राप्त जावं तशीच आयज तसले समाज बांधव तांणी करतसले उद्योग व्यवसायांत नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत रावप अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेले आशीर्वाद परभाषणाच्या मी मंगल घडयताची श्री कृष्णार्पणमस्तु
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः सीताया पतये नमः। राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय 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 जय हरिनामाचा प्रताप पहा देईन मी दाखला नाम स्मरण करिता ध्रुव अडळ पद पावला श्रीराम